हॅलो, या ठिकाणी एक बक्षीस लावलं जातंय. जो फलंदाज येणाऱ्या 6 चेंडूंवरती 6 चौकार ठोकेल तो कोणी असेल त्याच्यासाठी रणजितभाई मालुरे राहणार इंदापूर रायगड यांच्याकडून रोख 1001 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहूया या 1001 रुपयाचा मानकरी कोण होतय. जाऊया सामन्याच्या दिशेने. विक्रांत सावंत इथे येतोय पहिल्या षटकाचा समाचार घेण्यासाठी. पहिलं षटक घेऊन येतोय. पंचांचा इशारा येतोय. अक्षय कुंभार इथे पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजीला सुरुवात करतोय. एका साईडला विक्रांत सावंत, दुसऱ्या साईडला अक्षय. पहिला चेंडू इथे मात्र पहिला चेंडू पंचांचा इशारा वाईट स्वरूपात अतिरिक्त एका धावेने इथे धावसंख्येचं खातं उघडलं जातंय. पण हे खातं उघडून चालणार नाही, तर त्याच्यामध्ये वेळोवेळी भरणा करणं देखील महत्वाचं असतं. तरच आपलं खातं चालू राहतं, नाहीतर आपलं खातं बंद होतं. आणि त्यानंतर हा चेंडू, सुंदर चेंडू हाताळला गेलाय. गोलंदाजाकडून निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. एक चेंडू इथे निर्धाव सोडवल्यानंतर पाहूया पुढचा चेंडूचा खेळ. आणि इथे मात्र सुंदर टॅप केलेला चेंडू, डेड बॉल. नैसर्गिक अडथळा इथे येतोय. पंचांनी डेड बॉल घोषित केलाय, कारण जो नियम लावलाय त्यानुसारच आपण या ठिकाणी हा डेड बॉल जाहीर करतोय. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजाचा कशा पद्धतीचा असेल. काय जादू करेल गोलंदाज अक्षय. आणि इथे जादू केली ती वाईट चेंडूची. पुन्हा एकदा अतिरिक्त धाव जोडली जाते. ही एक धाव देखील महत्वाची असते आणि त्याच एका धावेने इथे धावसंख्या उभारली जाते. सुंदर चेंडू, प्रयत्न फसला जातोय. चेंडू निर्धाव स्वरूपात मैदानाच्या आतमध्ये. पाहूया पुढचा चेंडू. इथे मात्र चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. क्षेत्ररक्षक थोडासा या ठिकाणी तत्पर नव्हता. 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. त्यानंतर पाहूया पुन्हा पुढच्या चेंडूचा ट्विस्ट कसा असेल. आणि ते मात्र निर्धाव चेंडू हाताळलाय गोलंदाजाने. हा चेंडू निर्धाव सोडवल्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरून. आणि इथे मात्र पाहूया काय निर्णय येतोय. आणि ते विकेट पाहायला मिळते. बॅट कट, बॉक्स आउट इथे विकेट पाहायला मिळते. विक्रांत सावंत एक अष्टपैलू खेळाडू इथे बाद होतो. पहिला धक्का बसेल तो मंदिरा स्पोर्ट्स संघाला. आणि त्यानंतर मैदानात उभा ठाकेल तो सूरज भुते. या ठिकाणी येणाऱ्या फलंदाजाला बक्षीस लावलं गेलंय. ते म्हणजे 1000 रुपये. येणाऱ्या 6 चेंडूंवरती 6 चौकार जो ठोकेल तो असेल या 1000 रुपयाचा मानकरी. परंतु या षटकातले काही चेंडू तर संपलेत. पाहूया पुढचा चेंडू. आणि ते मात्र हा चेंडू निर्धाव षटक समाप्ती होते. एका षटका अखेर धावसंख्या 1 बाद. 4 धावा. नक्कीच तरी धावसंख्या 4. पब्लिक झालंय गार. या पब्लिकला जर मजा द्यायची असेल, या पब्लिक मध्ये उत्साह जागवायचा असेल, तर आर या पार यायला लागतील ते बॅट मधून चौकार. आणि आता मात्र चौकार ठोकण्यासाठी समोर येतोय तो ओमकार केदार. एक डावखुरा फलंदाज आहे, परंतु इकडे गोल्डन षटक हाताळताना दिसेल तो विनय पाचकुडे. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. बक्षीस इथे जाहीर आहे. येणाऱ्या 6 चेंडूवरती 6 चौकार. जो फलंदाज ठोकेल त्याला 1001 रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी क्रिकेटच्या चाहत्यांनी लावलेलं आहे. रणजितभाई मालोरे इंदापूर रायगड यांच्याकडून हे बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहूया गोल्डन षटकाचा खेळ. इथे विनय पाचकुडे पहिल्या चेंडूवरती हल्ला बॉल केलाय. येतोय सुंदर असा चौकार. पहिला चौकार इथे जाहीर होतोय ओमकारचा. पाहूया येणाऱ्या पुढच्या चेंडूंवरती कसा हल्ला करेल, कसा डल्ला मारेल. परंतु इथे मात्र वाईट चेंडू हाताळला जातोय. अतिरिक्त 1 धाव गोलंदाज खर्च करतोय.
इथे अतिरिक्त धावा रोखणं गरजेचं आहे. 2 धावा इथे पंचांनी 2 धावा जाहीर केल्यात. डेड बॉल पंचांनी निर्णय दिलाय डेड बॉलचा. पाहूया पुढचा चेंडू आणि इथे मात्र वाईट +1 अशा 2 धावा इथे नोंदवल्या जातात. त्या 2 धावांची भर पुन्हा एकदा पडते. पुन्हा एकदा वाईट +1 अशा 2 धावा. गोल्डन षटक आहे त्याच्यामुळे जेवढी जास्त धावा तुम्ही उभारणार त्याच्यापेक्षा डबल धावा या षटकामध्ये ग्राह्य धरल्या जाणार. त्याच्यामुळे फलंदाजाला ही सुवर्ण संधी आहे या षटकाचा समाचार घेण्याची. पाहूया येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती ओमकार केदार कशा पद्धतीने खेळ दाखवतोय. नक्कीच तरी त्याच्या संघाकडून अपेक्षा असेल की येणाऱ्या चेंडूंवरती चांगल्या प्रकारचे चौकार हे अपेक्षित असतील. परंतु हा चेंडू मात्र सुंदर चेंडू. इथे यष्टी रक्षकाला चेंडू पकडण्याची सुवर्ण संधी होती पण एक धाव मिळते. पाहूया पुढचा चेंडू. आता मात्र सुंदर फटका येतोय. सुंदर चौकार. या चौकारानिशी पुन्हा एकदा सज्ज झालाय. सलग दुसरा चौकार त्याच्या बॅट मधून आपण पाहतोय. आता मात्र धावसंख्येला चांगलीच उभारी देताना दिसेल तो ओमकार केदार. छोटीशी टीम मीटिंग या ठिकाणी दोन्ही फलंदाजांच्या दरम्यान एक चर्चासत्र राबवलं गेलंय. ते चर्चासत्र संपलंय आणि पाहूया पुन्हा एकदा पुढचा खेळ कशा पद्धतीने खेळला जाईल. इथे ओमकार केदार सज्ज झालाय. विनय पाचकुडे पुढचा चेंडू घेऊन या चेंडूवरती देखील हल्ला केला होता परंतु इथे मात्र क्षेत्ररक्षक आहे निर्धाव चेंडू ठरवलाय आणि त्यानंतर पाहूया पुढचा चेंडू. ते मात्र सुंदर क्षेत्ररक्षण अक्षयच्या माध्यमातून अक्षय चालके. इथे गोल्डन षटकाची समाप्ती झाल्यानंतर धावसंख्या पाहूया 40 धावा. या ठिकाणी या षटकामध्ये एकूण धावसंख्या 18 त्याची डबल 36 आणि पहिल्या षटकातल्या 4 धावा अशी धावसंख्या झाल्यात 40. तिसऱ्या षटकाला प्रारंभ होतोय. तिसरा गोलंदाज येतोय इथे अक्षय. सामोरं जाईल तो सूरज भूते. हा एक हुकमी एक्का आहे. नो चेंडू. इथे मात्र क्षेत्ररक्षक कुठेतरी उभा राहताना चुकलाय आणि त्या चुकीला तुमच्यावरती दंडात्मक कारवाई ही केलीच जाणार आहे. एक धाव मिळते समोरच्या संघाला. औया पुढचा चेंडू अक्षयचा. इथे मात्र दमदार शानदार येतोय सुंदरसा चौकार. सूरज भुतेच्या बॅट मधून आपण वारंवार चौकार पाहिलेत. चौकार ठोकण्याचा त्याचा नेहमीच विचार असतो आणि याच विचाराने प्रेरित होऊन तो आपला खेळ रसिक प्रेक्षकांना त्याच्या चाहत्यांना दाखवत असतो. हा चेंडू मात्र इथे निर्धाव स्वरूपात पाहतोय आपण. नाही एकदा गोलंदाजी मार्कवरून गोलंदाज आणि फलंदाज देखील सज्ज आहे आणि इथे गोलंदाज स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. निर्धाव चेंडू येतोय. बॅकफुटवरती गेल्यानंतर चेंडू जाईल तो 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. या 2 धावा देखील महत्वाच्या ठरतायत. धावसंख्या आता मात्र पुढे सरकताना दिसेल. 47 धावा आणि त्या दरम्यान इथे वाईडचा इशारा. अतिरिक्त धावा देऊन एक चेंडू वाढवण्याचं काम इथे गोलंदाज करतोय आणि इथे विकेट पाहायला मिळते.
सूरज भुते सारखा एक सुंदर फलंदाजी ते बाद होताना दिसेल. दुसरा धक्का बसेल तो मंदिरा स्पोर्ट्स संघाला. आणि त्यानंतर पाहूया मैदानात नवीन फलंदाज. 48 वरती दुसरा फलंदाज बाद झालाय. इथे सचिन सांडीम येतोय. चंडिका मानेवाडी संघातून वेळोवेळी या पंचक्रोशीमध्ये ज्याच्या नावाचा दबदबा राहिलाय तोच सचिन सांडीम इथे आलाय मैदानात. आल्या आल्या इथे चौकार. चौकार ठोकला गेलाय. चौकार. 4 धावा. धावसंख्या एकूण होते 52 धावा. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 52. आता मात्र स्ट्राइक वरती येईल तो ओमकार केदार. एक डावखुरा फलंदाज आहे परंतु त्याचा गेम पाहिलात तर अतिशय सुंदर असा त्याचा खेळ आहे. आणि त्यानंतर इथे चौथा गोलंदाज पाहूया. LIC शिरगाव संघाकडून चौथा गोलंदाज येतोय. पवन. पवन आलाय चौथं षटक घेऊन. सामोरं जाईल तो ओमकार. या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस जे लावलं गेलंय त्याचा मानकरी कोण ठरणार हे देखील अजून स्पष्ट व्हायचंय. आणि त्या दरम्यान इथे पहिला चेंडू वाईट स्वरूपातला. अतिरिक्त एक धाव पुन्हा धावसंख्येमध्ये जोडली जाईल. आणि या चेंडूवरती येतोय सुंदर असा चौकार. अक्षय चालके यांनी प्रयत्न केले होते परंतु प्रयत्नांच्या पलीकडे चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने. 4 धावा. सुंदर चौकार. सलग 2 चौकार आतापर्यंत आलेत. 6 चौकारासाठी बक्षीस लावलं गेलंय. पाहूया हे 6 चौकार ओमकारच्या बॅटमधून पाहायला मिळतील का. पुन्हा एकदा पवन. पुढचा चेंडू घेऊन ओमकार साठी. आणि इथे मात्र एक धाव या ठिकाणी मिळते. त्यानंतर या चेंडूवरती पुन्हा एकदा खणखणीत चौकार येतोय. ओमकार याच्याकडून पाहूया उर्वरित 2 चेंडूंवरती 2 चौकार ठोकले जातील का. आणि इथे मात्र वाईट चेंडू हाताळलाय +1 अशा 2 धावा. पवन याचं खराब गोलंदाजीचं आणि काय फटका खेळलाय बघा. पायामध्ये चेंडू टाकला होता त्या चेंडूला चौकारात रूपांतर केलंय. रसिक प्रेक्षकांची देखील दाद मिळते. एक चांगली फलंदाजी म्हणावी लागेल ती ओमकार केदार याची. अनेक स्पर्धा अनेक मैदान गाजवल्यानंतर या ठिकाणी GPL मध्ये देखील चांगल्या पद्धतीने खेळ दाखवतोय. वाईटचा इशारा पंचांकडून येतोय. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये जोडली जाईल. आणि इथे मात्र हा देखील चेंडू चौकारात रूपांतर केल्यानंतर 4थ्या षटकाची सांगता होते. एकूण धावसंख्या पोहोचले 77 धावा. 12 चेंडू 44 धावांपर्यंत खेळतोय तो ओमकार केदार. 12 चेंडू 44 धावा त्या ठिकाणी आतापर्यंत त्याच्या नावावरती नोंदवल्या गेल्या आहेत. शेवटचं अंतिम षटक. शेवटचं षटक या ठिकाणी बॅट्समन पॉवर प्ले षटक. गोलंदाज येतोय
संकेत. शेवटचं षटक. बॅट्समन पॉवर प्ले षटक. इथे पहिल्या चेंडूवरती हल्लाबोल चढवलाय तो सचिन सांडिम याने, ज्याने या सामन्यामध्ये एंट्री केली. आल्या आल्या चौकार ठोकलाय आणि पुन्हा एकदा फलंदाजीसाठी सज्ज आलाय. इथे या चेंडूवरती देखील चौकार आणि इथे झेल होता तो झेल देखील सुटलाय, परंतु चोरटी धाव घेत असताना इथे मात्र विकेट पाहायला मिळते. स्ट्राईक दिली गेली ती ओमकारला. पाहूया त्यानंतर मैदानात कोण दाखल होईल. आणि इथे मात्र मैदानात दाखल होतोय तो प्रितेश सुर्वे, ज्याला लकी बॉय म्हणून मानलं जातो, जो GPL चा लकी बॉय आहे. गेली 5 वर्ष हा खेळाडू ज्या ज्या संघामध्ये राहिलाय तो संघ फायनल मध्ये आपल्याला खेळताना पाहता आलाय. असा हा प्रितेश सुर्वे पुन्हा एकदा इथे फलंदाजीसाठी मैदानात दाखल झालाय. परंतु लकी बॉय जरी ठरला असला तरी 5 वर्षानंतर इथे फलंदाजीची सुवर्ण संधी त्याला या 6व्या पर्वामध्ये मिळते. आणि इथे ओमकार, संकेत आणि ओमकार असं चालू असलेलं हे शेवटच्या षटकाचं समीकरण. पाहूया किती धावांवरती धावसंख्येचा मनोरा जातोय. आणि त्या दरम्यान पंचांचा इशारा येतोय वाईट स्वरूपातला. अतिरिक्त धाव पुन्हा एकदा गोलंदाज खर्च करतोय. पुन्हा एकदा वाईट +1 अशा 2 धावा. आता मात्र गोलंदाजाची दिशा कुठेतरी चुकते. दिशा या ठिकाणी दिशा चुकली तर आपल्याला दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागेल. पाहूया निर्धाव चेंडू इथे पंचांनी घोषित केलाय. पुढचा चेंडू या चेंडूवरती येतोय सुंदर असा चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित हे बदलताना दिसेल. 88 धावा आणि या 2 धावा. वाईटचा इशारा. त्या ठिकाणी ओमकार केदार अर्धशतक झळकवलेलं आहे. ब्लॉक कॉलला टाकलेला चेंडू चोरटी धाव घेत असताना इथे फलंदाज बाद होईल. आणि षटकांची समाप्ती झाल्यानंतर धावसंख्या झाली 91 धावा. 92 धावांचं लक्ष असेल. मी पहिल्या सामन्यापासून बघतोय 90, 91, पुन्हा एकदा 91. या 9 आकड्याचं काय आहे मला माहित नाही, पण इथे मात्र 90च्या घरात धावसंख्या पोचताना दिसते.